चल चल घर मॉप फोडला आधी रात्री. मरण्याची बिस्किटा खायचे हो बिस्किट आम्ही बिस्किट मरणाची निस्ती काय तीन तू खाली दोन बिस्किट माझं संशय खोटं नाही बाबा ठरणार. चल चल आटप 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 पटापट. सरी मार. पाट मी मारीन 5 मिनिटात परत येईन पाठी मग तू रवतलं थयच. नेहरी खाऊन दांडगे झालं. हो मी नेहरी घालायच नाही बाबा. तो खाऊक नको म्हणून जाणे नाही खाल्लं कसे नको नानासारखे म्हणत राहतो नेहरी खाता यायचं. मळ्याच्या मळ्यामध्ये गाण्याचं सूर तरी लाव. तर मंडळी अशा प्रकारे 2 कोपरे घालून झालेले आहेत. एका कोपऱ्यात पाणी सोडलेलं आता बघा. अशा प्रकारे तुमचा भैमुख पुरा करून दिलेला. पटापट घालून द्या. घाल वाली घाल तू. मी घालते तू नको तुझ्या गाणं मका माहिती दी तू काय बरोबर घालते. जवळ घातलं सर जर घाल जर घाल तू तेवशी घन तुमचा भला करून जाऊ का म्हणतात ना. तू ठेव त्याला गहन घालू सगळे काय हो बघतो की बागेत काम करता तो. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी भुईमुग घालूचं खाली गिमवा साचलो आणि आत्ता मी नाना भुईमुग घालूक चाललो कारण काल गादी वाफे वगैरे करून ठेवलेले होते आणि आता घालूचो. तर चला जाऊया. कुळीद वगैरे पेरून झालेलो तो बघितलाच अशा आणि आता भुईमुगाची सगळी तयारी चालली आहे घालूची. ती कोंबडी सकाळी चिली. कबूतरा बघा ती मरणाचीच. कबूतर ना कशा का मारलास ना. तर मंडळी या 2 कोपऱ्यांका गादी वाफे केलेले आहेत. आणखी ह्याच्यात भुईमुग घालूचा आता. तो बघा तो एक आणि ह्यो एक आणि ह्या 2 कोपऱ्यांका चवळी घालूच्या पहिलो भाजीचो आणि ह्यो. तर चला जाऊया तर भुईमुग घालून घेऊया. ती बघा कबूतरा मारणाचीच माहिती बघा उडावली. ह्याच कंडीन घेऊ ना. चल चल घर मॉप फोडला आधी रात्री. हो मीठ फोडलं. मरण्याची बिस्किटा खायचे हो बिस्किट आम्ही बिस्किट मरणाची निस्ती काय तीन तू खाली दोन बिस्किट माझं संशय
खोटं नाही बाबा ठरणार. 2 बिस्किट आम्ही काय खाला भाकरी म्हणलेलं पुरा कसा होता बघू. ये क्या किसी एक कोपरं घालून झालं बघा. उधळ घ्या दाखवून किती रवले घर. एक मागक होती घालूचो आधी हो आधी कसे बोला आणि घालूच ना तो घालूया आता. जाडो चलो कुदळ घी मारचरी तू घे मार, कुदळ मी नाही. मारचरी. चल मार उशीर होईत मग कपडे बिपडे धुचे. तसं तू काय डोंगरच परत तर. तू जा शाळेत जा चल झाडे मग बाहेर काढून ठेव. ते खाऊ ठेवले नसते बाजू का आणलास खयची खयची बियाणे आणला काय होते त्या भेंडे घालून टाक. भेंडे काय का खायला मरणाच्या भेंडी हिरवी भेंडी ही पंचायतीत मिळालेली 4 पाकिटात घराकडे. सगळं पाणी होती वाली 4 मी घातले 4 दुकान हे कसले लांबड्यातले. हां ते बरं झालं. हो पाण्याचं घरी बिस्किट पुडो कोणाचो तो डब्याचो. हो चवळी तुमका आणूक चांगली ना. चवळी माझ्यात काय होती पिवळीवाली ती मटकी ती आधी खायला भांडण थेट बुटी शे काय तुम्ही जाते आता काय ती जाते. अरे ठेवले भांडण एवढी मग पिवळ्यावाली ना ती. हो माका वाटलं काय माहिती तुम्ही सूर्यफूल घालता प्या मिळाला अख्ख्या पाकिट अख्खी वालच घातला खयच्या कोपऱ्यात. नाही थोडे घातलं चांगली नाही एवढी खायची टोकडे नाही रे हे लांबड्यातली आहे. लांबड्यातले आयला बघ तू पुढे ते कधी बियाणा ना अंकुरचा घेऊन यायचा. हे अंकुरचाच आहे. अंकुरचा रुजाक चांगला आहे. भात बी तांदूचा असला ना अंकुरवाल्यांचा आणायचा. लाल भाजी बघलं ना कसली डार्क होती ती. हा आमची तीच आहे. ऐतेतले माझ्याकडे होताचा पाकी मी परत आणलं. डबो करलो तू एवढी कशा गो टाकायचो नाना हो ती मटकी गेल्या वर्षापासून शोधता होती गावात. अरे काय मग गेल्या वर्षी ह्याच्या का किती दिली ती घातलेली आणि किती पिकलेली बघलो. ती चांगली पिकत. बारक्या मामाच्या तो आणि मी घातलं स्वतः हे शिपा किलो सगळ्या कोपऱ्यांका घालून ठेवलं. असली टाका होतली बघ एवढी. जर तुझी खप आला मस्त वाढत एवढा टाकत आणि कमीत कमी 100-150 शेंग एवढी लांब भारी धरता पण ती काय पण चल पुष्पा चल यो घर आणते ते घालून झाले असते एवढ्यात. चल चल आट पाट पाट पटापट मार. मी मारीन 5 मिनिटात परत येईन पाठी मग तू रवतलं थयच. नेरी खाऊन दांडगे झालं. तो खाऊक नको म्हणून जाणार कसे नानासारखे म्हणत राहतो. काय सांगता तोंड बघ. मुळ्याची भाजी होती म्हणून खालच नाही. आमका तुमच्या पाल्याची भाजी आडाकता तुमच्या. आणि घर काढून ठेवले नानांका ते टंगरावल्या तिला. माका माहिती ना मी घर फोडलंय किती ते पूर्ण इतके फोडलंय एका कप. मी सकाळी चाय खाते ना त्याची आडीकडी काढून ठेवली मका बघा एवढी पुरती ना गाडी हां मग तेवढे खेळते मग माहिती मग हा मी अंदाज आमका ना काय किती पडले ते. काय सांगता फोडूक नसले तरी माका माहित नाहीत की किती होते ते. आई काय आयडिया करीत ती काय माका माहिती आहे ना.
पुरे आले तेवढेच. तर मंडळी तो बघा पाणी लावून भिजूक घेतला दुसरं कोपरं आणि की ह्यो आता एक भिजवणार घालून दोन कोपरे कंप्लीट झालेले आहेत. आणि आपला पाटाचा पाणी लाईट नाही सोमवार लाईट गेली आपण आवड काय म्हणा उरूक लाग पटापट ते नाटक उरवता यायचं मी वाईट चरिया मारून नाहीरा नकोच नाही की एका कोपऱ्याची. काही नाही मला सांगणार तर मंडळी अशा प्रकारे दोन कोपरे घालून झालेले आहेत. एका कोपऱ्यात पाणी सोडलेलं आता बघा अशा प्रकारे तुमचा भैमुख पुरा करून दिलेला. आणि चवळी घालूच्या संध्याकाळी. झाला हो घाला का ह्या बघा इकडे असा उलटा सुलटा पाणी सोडलेला गादी वाफ्यांतूर. मळ्याच्या मळ्यामध्ये गाण्याचं सूर तरी लाव. आपण नसले की काय करतो ना काय काय केलं माका मी चांगलंय म्हणून गेला नाही गेलं तर राहू पाणी आणून. मी चांगली तू सांगितली तू आईंच्या सांगितली मी तुमका सांगितलं मी तुमका सांगितलं आयडिया माझी होय आई- तुझी आई मुळा आयडिया लागता माणसा. दुसऱ्या कामाला ठेवलं तरी झाला बसा माहिती त्याच्यावर आयडिया होती अरे बाबा उठवा काना खायची आयडिया आयडिया हेच तू नाही तर तुम्ही हय राहणार होतास अजून. उपास उपास ता उपास तकडच्या बाजूचा एकच आयडिया जमली नाही या उपास झाला मी धूप जाते. फुटका बघा काय हो? आता मी नांगरणार यो कोपरो. हो तू दुपारचं नांगर नाही तर काय ता कर आम्ही कर. भिजला ना तकडे पुरीवर पकडणार आता अकडे भिजू नको अकडे काहीतरी गळ आहे ना आणून. लावा चला आता 12 वाजता. मधले भिजले तो कण्णीचो वाज जरा उंबळा कावे अजून बारीक बारीक येऊन दे राहणू. हे असं असं उपसाग नको चांगला उपास आता वर बघा काय उसपलंस काय खायचा उरव तू ती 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 अशी अशी करीत जा वर. झाली का माती नाही केरलेत. इंका वाजलेलेच माहीत नाही वर जावा बेर व्हायचं. हो मी आता ते घरून भाकरी बिकरी खाला माका अजून काय ना अंगात पाणी अशा प्रकारे मंडळी हे बघा पाणी लावून झालेलं. आता पाणी लावून एक कोपरा अजून अर्ध होचं असा उलटा सुलटा पाणी जाऊ का अकडनं गेला असा की हैसून इला हैसून गेला तकडनं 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 तो बा ओमो काय पेरता. आता पजीर घ्यावा आणि दुवास करा त्यांचं काही का नापत्या करा वजीर कळशी घेऊन ये. जा घेऊन काय नको आता आमका मी नांगरतले आता ह्यो कोपरो एक. तर मंडळी अशा प्रकारे दोन कोपऱ्यांका भैमुख घालून भिजून भिजून झालेलो हा. पाणी चालू हा कोपऱ्यात ह्या घराक चालला 12 वाजले. जा वाटेक लाग. तर चला जाऊया आपला सकाळचं काम झालेला 12 वाजत इलेत. आणि पाटाचं पाणी बघा मोठा तसा फेब्रुवारीत अगं चांगला मोठा असता नंतर मार्चपासून जरा वारो लागायला लागलो की हळूहळू हळूहळू कमी होता. आता जातालाच ओम्याची वांगी तरी भिजतील. तर मंडळी सकाळी भुईमुग आपलं झालेलो घालून वगैरे भिजून वगैरे पण झालो. आणि आता हे दोन कोपरे चवळी घालूची होती त्याच्यात मिरचे वगैरे लावूचे आहेत. मिरचे वाली वगैरे घालूचे आहेत या कोपऱ्यात. आणि दंड वगैरे ओढतात ते बघा पप्पानी मी इकडे धुपट्ट आहे.
तर हे बघा आई जाम घेऊन येते. खंय गेलो नंदन हा की घराकडे हय गेलो काय का पुष्पाक सांगायचं येऊ खाली आहे खाली ये झाला ये चाय पिऊ गे बाई बघा कोरी झालं जातं म्हणजे सकाळचा म्हणून फेब्रुवारीची येऊ झालं पुरव ना की हो मी नाही गुरवलं दंड जेजुरीचेच म्हणून तुका बोलावला पुन्हा घेणार नाही पाऊस भरता तसा वातावरण झाला दादा पटापटा निवडूकला हे कशा आणलास हो मूग पेरूचे हळू 2-3 मागांकडे हो होतं चांगलं म्हणजे मुगाचे नाही ती खाळे बी आला आणि कुर्जाच्या आधी होणार होता सगळे काय पोहा बघतो की बागेत काम करता तो लाल टी शर्ट आले ते कोणते काय त्यात चिटके आला चिटके घालूया एका ओळी भेंडी आला हा भेंडी वा आई नवीन बॅग आणलं नाही ती येऊ आणलो ती का नवीन वाली ती सगळं घेऊन सगळं घेऊन येलं नवीनात काय काय आहे ते आलो पालक अरे बापरे माझे आत्ताची नाही ती हा ही घालूया एका मागा पक्को भाजी पालो मुळं नको मुळं मावरणाचो खालो माहिती का चिटके हा मग चिटकी घालूया भेंडी पटापटा होऊन द्या त्याच्यात मुळं नाही घातलं भाजी आता मुळ्याची भाजी कशी घालतात घातल्याने एका कपडे कोणी पिंक आहे घातलंय मग मी मुळं घातलं घालू आली घाल तू मी घालते दे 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 तू नको तुझ्या कांदा मका माहिती दे तू हो काय बरोबर घालते जवळ घातलं छे धर धर घाल धर घाल दे तू तेवशी घन तुमचा भला करून जावचं का म्हणतात ना तू तेव त्याला गहन घालू इतकीवर घालूच इतकीवर घेवडी घालूया घेवडी गावठी खयची फरस फजाव तकडे घालूया शेवट 2 मागांका लय उजवड पडलं केरी निवडून फजाव चल घाल पटापट काय राबत घाल पटापट घाल मटकी घालतं हे बघा ह्या 2 मागात मूग घातलेले आहेत ते आणि ते ह्याच्यात मटकी आहे नवीन प्रकारची आमच्याकडे होती पहिली दाखव पुष्पा कसली आहे गावात कमराडा जाम झाला आहे का काय सांगा खायचा बोर्डचा पाकिट आहे नवीन पिशीतला काय घालू नको आता काय घालतं ह्या 2 मागांका घाल घाल पुष्पे चल किती आहे का पेरूची होती मग पटापट पेरूचे लागतात नाना असे ते सगळे त्याच्या 2 महिने घरच्या अधिकच घातले छे नानाने उलट पातळ घातलीत गेले आम्ही घन घातलो
मग सांगलाच नको चार्जिंग सपत दिली याची. चार्जिंग तर मंडळी केलं चला. ना, उठलं आणि घेऊन येतो. चार्जिंग लाईटच नव्हती आज. तर मंडळी अशा प्रकारे आत्ताचं संध्याकाळचं काम झालेलं आहे. अजून एक कोपरं आता गुट्टू घातलं आहे आणि एका कोपऱ्यात भाजी वगैरे पेरून झालेली आहे. वाली, मिरचे आणि मटकी आणि मूग असे 3 प्रकार घातलेले 4 आणि बारीक सारीक घालूचाच अजून. तर चला संध्याकाळची 6 वाजत दिलेले आहेत. पुष्पा वगैरे गेली घरात. तर चला मंडळी अशा प्रकारे आपल्या शेतीचे व्हिडिओ बरेचसे झालेले आहेत. बघितलं असाल अजून एक कोपऱ्यात चवळी बिवळी घालूची आहे. ती कधी उद्या सकाळी घालून वगैरे मोकळी करणार. बघा आता वातावरण बघा. थोड्या दिवसांनी तुमका मस्तपैकी ही जी ह्या आत्ताचा दिसता ह्या सगळा हिरव्यागार दिसणार आणि त्याच्यानंतर हळूहळू पिवळी म्हणजे मोहरी जर फुलाक लागली की पिवळा धम्मक दिसणार असा चालू आहे. सूर्यफूल घालूच आहे याच्यात अजून चवळीच्या कोपऱ्यात एका. बघूया कसं वेळ मिळत तसं घालणार. तर चला मंडळी जाऊया घरात जाऊया.